या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक 15 फेब्रुवारीपर्यंत घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले। यासाठीची आचारसंहिता लवकरच लागण्याची शक्यता आहे। फोंडाघाट रस्ता आता 15 जानेवारीपासून अवघड वाहनांना बंद करण्यात येणार आहे, तर हलक्या वाहनांना तात्पुरता पर्यायी रस्ता सुरू ठेवण्यात येणार आहे। कुडाळ तेंडोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावठणवाडी शाळेच्या इमारतीचं लाकडी कौलारू छप्पर कोसळण्याची घटना घडली आहे। सोमवारी पर्यायी व्यवस्था न केल्यानं पालकांनी मुलांना शाळेसमोरील अंगणात बसवून भर उन्हात शाळा भरवत आंदोलन सुरू केलं। निवडणुकीत स्वबळावर लढणारे शिवसेना भाजपा मालवणात उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी एकत्र आलेत। उपनगराध्यक्षपदी दीपक पाटकर यांचाच एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता, त्यामुळे नगराध्यक्षांनी त्यांची बिनविरोध निवड जाहीर केली। कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील उभारलेलं स्वच्छतागृह बंदच आहे, याचा नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय। मालवणात स्वीकृत नगरसेवकपदी शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर आणि भाजपामधून रविकिरण तोरसकर यांची बिनविरोध निवड झाली आहे। इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये समाविष्ट असलेल्या कोलझर येथील पर्यावरण वाचवण्यासाठी गावानं दिल्ली लॉबी विरुद्ध एल्गार पुकारलाय। यासाठी सगळ्या गावांना एकत्र येत गावच्या जमिनी विकायच्या नाहीत असा निश्चय केलाय। गैरप्रकार मुक्त परीक्षेसाठी 10वी 12वीच्या सर्व परीक्षा केंद्रातील प्रत्येक वर्ग खोलीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याबाबत राज्य मंडळानं निर्देश दिलेत। कोकण मंडळाअंतर्गत 175 केंद्रांपैकी 70 म्हणजे 40% केंद्रांनी अखेर परीक्षेशी संबंधित प्रत्येक वर्ग खोलीत कॅमेरे बसवले। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ओरोस परिसरातील जिजामाता चौकासमोरील मिडल कट जवळ वळण घेणाऱ्या गॅस एजन्सीच्या टेम्पोला दुचाकीनं मागून धडक दिली। यात मूळ कर्नाटक येथील तरुण गंभीर जखमी झालाय। अपघातग्रस्त तरुणाला महामार्ग वाहतूक पोलिसांनी तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं। छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव मानला, मात्र ते धर्मनिरपेक्ष नव्हते, ते सेक्युलर नव्हते याची अनेक उदाहरणं देता येतील असं मत शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी व्यक्त केलं। जिल्हाधिकारी तृप्ती तोडमिसे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सुरू असलेल्या कामाची पाहणी केली। यावेळी अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे उपस्थित होते। आजगाव सरपंच यशश्री सौदागर यांच्या सामाजिक कार्याबद्दल महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। कासार्डे माध्यमिक विद्यालयाची 6वीची विद्यार्थिनी सावी वैभव मुद्राळे हिची प्रोजेक्ट वीरगाथा 5.0 या राष्ट्रीय स्तरावरील उपक्रमासाठी निवड झाली आहे। संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते हा सत्कार दिल्ली इथं 25 जानेवारीला होणार आहे। सावंतवाडीमध्ये एका निराधार महिलेला मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान आणि नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी समाजासमोर आदर्श ठेवलाय। गेल्या 30 वर्षांपासून शहरात वास्तव्यास असलेल्या परवीन अझरुद्दीन शेख यांना जीवन आनंद आश्रमाच्या रूपानं राहण्याची सोय मिळाली। मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत कुडाळ अणाव गावात आयोजित करण्यात आलेला सेलिब्रिटी गावभेट कार्यक्रम पार पडला। महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेते पृथ्वी प्रताप आणि अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकर यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली। असोसिएशन सिंधुदुर्गतर्फे इन्स्पायर सिंधुदुर्ग या सायकल स्पर्धेचं 8वं संस्करण रविवारी 25 जानेवारीला बॅरिस्टर नाथपाई मैदान MIDC कुडाळ इथं पार पडणार आहे। ही स्पर्धा 25 किलोमीटर फन राईड आणि 6 किलोमीटर एलिट रेस अशी 2 प्रमुख विभागात होणार आहे। राजापूर तालुक्यातील माडबन समुद्र किनाऱ्यावर रात्रीचे खेळ चाले सुरू असून सध्या वाळू माफियांचा खुलेआम वाळू उपसा करून धुडगूस सुरू आहे। लांजा नगरपंचायत कार्यक्षेत्रातील कुबे गावातील घोडखिंड इथं मोटरसायकलवरून घरी जात असताना अचानकपणे बिबट्यानं मोटरसायकल स्वारावर झेप घेतली। हा मात्र त्याचा हल्ला चुकवण्याच्या नादात मोटरसायकल घसरली आणि तोल जाऊन खाली पडल्यानं 26 वर्षीय तरुणी जखमी झाला। दापोली तालुक्यातील आडे उंटबर लगतच्या गावामध्ये 30 ते 40 ग्रामस्थ जुला बाजारानं त्रस्त आहेत। दूषित पाणी प्यायल्यामुळे ही साथ पसरल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो आहे। मंत्री नितेश राणे यांनी एक ट्विट करून ठाकरे बंधूंना लक्ष्य केलंय। ठाकरेंना अदानी चालत नाहीत, पण चंगेज मुलतानी आणि जोहरान ममदानी चालतो। मुंबईकरांनी सावध राहिलं पाहिजे असं ट्विट त्यांनी केलंय। लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता अद्याप मिळालेला नाही, मात्र 14 जानेवारीला दोन्ही महिन्यांचा मिळून 3000 हप्ता जमा होण्याची शक्यता आहे।
गोकुळची सत्ता घेतल्यानंतर प्रतिदिन 20 लाख लिटर दूध संकलनाचा केलेला संकल्प रविवारी पूर्ण झालाय. गोकुळच्या आजवरच्या इतिहासातील सर्वाधिक दूध संकलनाचा हा उच्चांक ठरला असल्याचं गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी सांगितलंय. गोव्यात मराठीचं बीज पोर्तुगीजांपूर्वीपासून रोवलेलं असून नंतर ते महाराष्ट्रासह इतरत्र फोफावलं. मराठी भाषा, माणूस, संस्कृती ही त्रिसूत्री आता जगातील सर्व देशात पसरली असल्याचं केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी नमूद केलंय. देशातील सर्वात मोठी बँक असणाऱ्या SBIनं अलीकडेच ATM मधून पैसे काढण्याच्या नियमांमध्ये आणि शुल्कात मोठा बदल केला. या बदलाचा थेट परिणाम लाखो ग्राहकांवर होणार असून अनेकांसाठी ही चिंतेची बाब ठरू शकते. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच केंद्रीय अर्थसंकल्प हा रविवारी सादर केला जाणार आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केंद्रीय अर्थसंकल्प हा 1 फेब्रुवारी रोजीच सादर होणार आहे आणि तो रविवारीच सादर होणार असल्याचं सांगितलं.